मुरुम शहरात युवासेना सदस्य नोंदणीस प्रारंभ. मुरुम तारीख 18. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या युवासेना सदस्य नोंदणी अभियान आव्हानाला प्रतिसाद देत मुरुम शहरात दिनांक 18 रोजी महात्मा बसवेश्वर चौकात मुरुम शहर युवासेनेच्या वतीने ऑनलाईन सदस्य नोंदणी प्रक्रियेस प्रारंभ करण्यात आले. प्रारंभी दत्ता उमजगे यांच्या हस्ते सदरील सदस्य नोंदणी अभियानाचे शुभारंभ करण्यात आले. युवासेना ऑनलाईन प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान 2022 करिता युवासेना सचिव वरुण देसाई, युवा नेते किरण गायकवाड, विभागीय सचिव अक्षय ढोबळे, विधानसभा संघटक शरद पवार, तालुका प्रमुख अजित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर युवा सेनेच्या वतीने शहरातील महात्मा बसवेश्वर चौकात ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून सदरील नोंदणी 30 एप्रिलपर्यंत चालू असणार आहे, असे शहर प्रमुख भगत माळी यांनी सांगितले. यावेळी प्रसाद मुतकन्ना, युवासेना उपशहर प्रमुख विशाल मोहिते, मीडिया प्रमुख जगदीश निंबर्गे, प्रवीण बिराजदार, प्रशांत गुरव, सचिन धुम्मा, जयसिंह खंडागळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. सदरील नोंदणी अभियानात शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सुरुवातीच्या दिवशी जवळपास 300 प्राथमिक सदस्यांची नोंदणी झाली असल्याची माहिती शहर प्रमुख यांनी दिली. याचबरोबर दिनांक 19 रोजी महात्मा बसवेश्वर चौकातच नोंदणी प्रक्रिया चालू राहील. त्यानंतर ही प्रक्रिया छत्रपती शिवाजी महाराज चौकात चालू करण्यात येईल, अशी माहितीही यावेळी देण्यात आली. जास्तीत जास्त युवकांनी ऑनलाईन सदस्य नोंदणी करावे असे आवाहन मुरुम शहर युवा सेनेच्या वतीने करण्यात आले आहे.